या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। कर्नाटकात काँग्रेसचं जोरदार कमबॅक, भाजपला धक्का। संजय राऊतच्या करंटेपणामुळे मालकाची लंका जळाली, नितेश राणेंची जळजळीत टीका। आणि मिशन बारसू फत्ते, सॉइल टेस्टिंगचं काम पूर्ण। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध। महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी। प्रस्तावित बारसू रिफायनरीच्या जागेतील माती परीक्षणाचं ड्रिलिंग पूर्ण करण्यात आलं, मात्र स्थानिकांनी याला जोरदार विरोध केला होता। विरोध असताना हे काम कसं पूर्ण झालं याची माहिती जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग आणि जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे। पाहूया। आपल्या सर्वांना कल्पना आहे, जिल्हाधिकारी महोदय आणि मी साहेब 5 ऑक्टोबरला जॉईन झाले, मी 22 ऑक्टोबरला जॉईन झालो आणि तेव्हापासून हा विषय 1 ऑक्टोबर मी 22 ऑक्टोबरला जॉईन झालो आणि तेव्हापासून आपण सातत्याने ह्या विषयावरती सर्वजण चर्चा करतात, वर्तमानपत्रातून आपण लिहितात। आम्ही अनेक प्रयत्न संबंधित ज्या संघटना आहेत त्यांच्याशी बैठका घेऊन त्यांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला। दुर्दैवानं ती मंडळी त्यांचा रोख इतका पॉझिटिव्ह नव्हता। अनेक वेळा आम्ही तशा प्रकारे प्रयत्न केले, लोकांपर्यंत पोहोचण्याचे प्रयत्न केले की डिस्कशनच्या माध्यमातून, चर्चेच्या माध्यमातून अशा प्रकारचे प्रश्न सोडवावेत। आणि कलेक्टर साहेबांनी खूप म्हणजे आम्ही अगदी राजापूरपर्यंत गेलो, तिथे लोकांशी बैठका घेतल्या, इथंसुद्धा ह्याच हॉलमध्ये आम्ही बैठका घेतल्या, राजापूर विलेज, हां त्या गावांमध्ये पण गेलो नंतर। पण दुर्दैवानं त्या काही मंडळींचा जो धोरण जे होतं ते थोडंसं पॉझिटिव्ह नव्हतं किंवा सकारात्मक नव्हतं। त्यामुळं आम्हाला वाटलं की इथं कुठेतरी कायद्याने सुस्थिती परिस्थिती निर्माण होईल, म्हणून आम्ही तशा प्रकारची तयारी केली। त्यासाठी बरीच मोठी तयारी त्याच्या पाठीमागं होती। आम्ही पूर्वतयारी करण्यासाठी कलेक्टर साहेब, नंतर संबंधित सर्व अधिकारी, MIDC अधिकारी, माझे सर्व सहकारी, तहसील आणि त्यांच्या प्रांताधिकारी, सर्वांनी आम्ही एक बैठक त्या राजापूरला घेतली। त्या साईटला आम्ही व्हिजिट 2 वेळा केली। आम्ही तिथं त्या जागा आयडेंटिफाय केल्या, कारण पोलीस फोर्स द्यायचा म्हणजे नुसतं पोलीस फोर्स देणं हे नाही, तर तिथं त्यांची राहण्याची व्यवस्था, त्यांच्या प्राथमिक गरजा ज्या आहेत, बाथरूम असतील, थोडं बहुत प्राथमिक निवाऱ्याच्या ज्या गरजा असतील त्या पूर्ण व्हाव्यात, म्हणून त्यासाठी बरीच मोठी तयारी करावी लागत होती। म्हणून आम्ही MIDCच्या माध्यमातून 10 कंटेनर, त्यासाठीच्या पोर्टेबल कंटेनर असतात त्या घेतल्या। पोर्टेबल वॉशरूम आणि टॉयलेट ते आम्ही मागून घेतले, ते टाकले। आता ते आम्ही घेऊन गेलो परत, MIDC घेऊन गेले परत। त्या सगळ्या तयारी आम्ही त्यासाठी केली होती। त्यासाठी लागणारा त्यांच्या जेवणाची, निवासाची व्यवस्था, ट्रान्सपोर्ट, ह्या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं होतं। तर ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आम्हाला जवळपास 15 दिवसाचा कालावधी लागला। यासाठी आम्हाला आमच्या जिल्ह्यातलं जे मनुष्यबळ होतं पोलीस विभागाचं ते कमी पडणार होतं, म्हणून आम्ही बाहेरून सुद्धा तसं मनुष्यबळ आम्ही मागणी केली। कारण आम्हाला मागचा जो अनुभव होता त्या असं होतं की महिला आंदोलकांना पुढं केलं जातं, त्यांना त्या आंदोलनामध्ये पुढं दाखवलं जाऊन त्यांचा वापर केला जातो किंवा त्यांना पोलिसांच्या समोर केलं जातं, आपल्या सर्वांना कल्पना आहे। म्हणून आम्ही ह्यावेळेस 70% महिला पोलीस कर्मचारी ज्या बंदोबस्तासाठी निवडल्या, त्यासाठी आमच्याकडे एवढा महिला कर्मचारी नाही आहेत, म्हणून आम्ही कोकण रेंजमधून काही महिला कर्मचारी घेतले। त्याचबरोबर जे नजीकचे जिल्हे आहेत, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि पुणे वगैरे, इथून महिला कर्मचारी अधिकाऱ्यांनी मागून घेतले आणि तशा प्रकारे बंदोबस्ताचं नियोजन केलं। त्यानंतर मग तिथं गेल्यानंतर आम्ही नाकाबंदीचे काही पॉईंट आयडेंटिफाय केले। त्या ठिकाणी बेस कॅम्प जो कलेक्टर साहेबांनी आम्ही भेट दिली, त्याचा बेस कॅम्प आम्ही आयडेंटिफाय केला। त्यासाठी तिथं आम्ही जाऊन कुठं जागा कशा प्रकारे निश्चित करायची, कुठल्या प्रकारे कुठलं स्ट्रॅटेजिक लोकेशन राहील पोलीस मुवमेंटसाठी, त्या सगळं आयडेंटिफाय केलं जागा। त्यानंतर मग ॲक्च्युअल जो डिप्लॉयमेंट होणार होती त्याच्यासाठी मग आम्ही त्या भागामध्ये एक पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना त्या भागाची माहिती पण पाहिजे। म्हणजे आता पुण्यावरनं कोणी आलेला अधिकारी आहे आणि त्याला राजापूर त्यांनी कधी बघितलंच नाही किंवा पन्हाळेतर्फे राजापूर हे त्यांनी काही बघितलंच नाही, तर त्या भागाची त्याला एक माहिती व्हावी म्हणून आम्ही त्या भागामध्ये
रूट मार्चसुद्धा घेतला. आता त्याच्याबद्दल पण टीका त्या संबंधित संघटनांनी केली की पोलीस घुसवत आहेत, गावांमध्ये घुसत आहेत. तो ते आमच्या एक्झरसाईजचा भाग होता. त्या भागामध्ये लोकांना माहिती पाहिजे की कोणता भाग आहे, कशा प्रकारचं टेरेन आहे, कशा प्रकारची परिस्थिती आहे. त्यासाठी मी त्या भागामध्ये रूट मार्च घेतला. 24 तारखेला घेतला 24 तारखेला घेतला. मग त्या भागामध्ये आम्ही जाऊन पाहणी केली, लोकांना सगळ्यांना ब्रीफिंग केलं, अधिकारी अंमलदारांना मागची पार्श्वभूमी सगळ्या अधिकारी अंमलदारांना सांगितली, कशाप्रकारे इथं आंदोलन केली जातात, कशाप्रकारे इथे विरोध केला जातो, त्याच्याबद्दलची भूमिका सांगितली. आणि त्यांना हे सांगितलं की जे समोर येणारे जे लोक आहेत अतिशय भोळीबाबडी लोक आहेत, माता भगिनी आहेत, म्हणजे काही वयस्कर महिला आहेत, काही ग्रामीण भागातल्या महिला आहेत, शेतकरी आहेत. त्यामुळे त्यांच्याशी अतिशय संवेदनशीलतेने आणि आपल्याला अतिशय सेन्सिटिव्ह राहून आपल्याला काम करायचं आहे. कुठल्या प्रकारचा आतताईपणा आपल्याकडनं होऊ द्यायचा नाही, कुठल्या प्रकारचा अपशब्द आपल्याकडनं जायला नको, कुठल्या प्रकारचा बळाचा वापर आपल्याकडनं करायचा नाही. तुम्ही बघितलं असेल सुरुवातीचे 2 दिवस ती सगळी जी मंडळी आहेत, आंदोलक मंडळी, त्या झाडाखाली आंब्या झाडाखाली बसली होती. काही मंडळी आपल्यापैकी आली होती तिथे. आम्ही त्यांना काही केलं नाही. खरं तर पालकमंत्र्यांची सूचना आम्हाला अशी होती की त्यांना जेवण आणि चहासुद्धा त्यांना पुरवा दिला. आपण त्यांना आम्ही स्वतः दिला, सोबत केलं. हां, मग त्यांना म्हटलं त्यांचं आंदोलन करायचं शांतते मार्ग नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. 2 दिवस आम्ही त्यांना कशा प्रकारे त्यांना पॅम्परिंग करत होतो, त्यांच्याशी बोलत होतो, चर्चा करत होतो. पण जेव्हा 28 तारखेला हा सगळा प्रकार झाला, म्हणजे काही लोकांच्या भडकाऊ भाषणांमुळे असेल किंवा काही लोकांनी दिलेल्या चेतावणीखोर वक्तव्यांमुळे असेल, ती लोक त्या ज्या साईट होत्या ड्रिलिंग साईट तिथं चालून आली. आणि दुर्दैवाने आपण सर्वांनी तो प्रकार काही लोकांनी त्याचं वर्णन लाठीचार्ज केला, पोलिसांनी लाठी हल्ला केला, असं कुठलाही प्रकार झाला नाही. आपल्या सर्वांना कल्पना झाला नाही. ते जरूर ते जे अश्रुधुराचे नळकांडे फोडले, पण ते केवळ त्या तात्पुरत्या त्या जी मंडळी होती डिस्पर्स करण्यासाठी केली. कुठल्या प्रकारचा बळाचा वापर केला नाही. त्या सगळ्या बंदोबस्तासाठी जसं आता एक प्रश्न विचारला किती बंदोबस्त वापरण्यात आला, तर जवळपास 150 अधिकारी आणि 1500 पोलीस कर्मचारी आणि SRPFच्या 3 कंपन्या, म्हणजे जवळपास एका कंपनीमध्ये 100 हे असतात, अंमलदार असतात, 300 एकूण 1800 अशा प्रकारचा बंदोबस्त या ठिकाणी नेमला होता. बंदोबस्त आम्ही 2 टप्प्यांमध्ये नेमला होता, दिवस पाळी रात्र पाळी. म्हणजे दिवसा वेगळे अधिकारी अंमलदार असतील, रात्री वेगळे असतील, जेणेकरून त्यांना तशा प्रकारचा हे मिळेल, विश्रांती मिळेल, त्यांनाही कामासाठी पुरेसा अवधी मिळेल, अशा प्रकारचं नियोजन आम्ही केलं होतं. काही लोकांना आम्ही तिथं टेरेन फार अवघड होता, डिफिकल्ट होता. सरांच्या मदतीने, साहेबांच्या मदतीने आम्हाला 6 ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी मिळाल्या होत्या. 2 उद्देश होते. एक तर आंदोलकांपैकी कुणी जर आजारी पडलं, कुणाला जर भोवळ आली, कुणाला चक्कर आली, तसं झाला प्रकार, पण त्यांनी ॲम्ब्युलन्समध्ये बसले नाही ती मंडळी. म्हणजे तुम्हाला सर्वांना ती कल्पना आहे, ती व्हिडिओ बघितलं बऱ्याच लोकांना कल्पना आहे. तर ते आम्ही सगळ्या गोष्टी त्याच्या केल्या होत्या. आणि आमच्या अधिकारी अंमलदारसुद्धा जवळपास 6 आमच्या महिला अधिकारी, महिला कर्मचारी जखमी झाल्या त्या सगळ्या प्रकारामध्ये. 10 अधिकारी अंमलदार उन्हाचा जो त्रास आहे, सनस्ट्रोक असेल, काहींना बाकी डिहायड्रेशनचे त्रास असेल, अशा झाल्यामुळे आम्हाला ॲडमिट करावं लागलं. त्यानंतर आपल्या सर्वांना कल्पना आहे 24 तारखेला आम्ही जेव्हा त्या ठिकाणी जात होतो रूट मार्चला, त्यावेळेस आमच्या गाडीला अपघात झाला दुर्दैवानं. तर 17 जवळपास पोलीस अधिकारी अंमलदार आमचे जखमी झाले. त्यातल्या एका कर्मचारीचा अजूनही तो ॲडमिट आहे, त्याच्या हातावरती त्याचे उपचार करायचं आहे, ऑपरेशन करायचं आहे. त्यामुळे अशा सगळ्या प्रकारामध्ये आम्ही ते सगळं हे केलं. नंतरचा सगळा प्रकार आपल्याला कल्पना आहे. भेटलो आणि त्यांचे तिथे एकदम दगडच्या प्रिमाईज आहे आणि कोणी पडले, काही मार लागला, चोट लागलं, ते त्यामुळे त्यांच्या इंजुरी आहे. बट अदरवाईज काही इंजुरी नाही. आणि मी जे महिला कॉन्स्टेबल्स किंवा महिला PSIs त्यांच्यासोबत मी चर्चा केली, त्यांना काय आहे ना, मेनली डिहायड्रेशनचे जसं सांगितलं ते इश्यूज होते. नाही, जखमी जे झाले होते ते दगडाच्या प्रिमाईज आहे. समजा ते पडले, त्यांना इथे लागला 1-2 लोकांचे, आणि ते सुद्धा मला वाटतं एक APIचे होते, PI महिलाचे होते असं इंजुरी. त्यांना आम्ही तेव्हा आमचे IG सर तिथेच होते, आम्ही तिथेच होते. आणि तुम्ही जे म्हणजे जे दाखवलेलं आहे ना, ते एक यांना तेच रिपीट करतात असं आहे त्यामध्ये, आहे ना. आणि जे दाखवतात, मी त्या दिवशीसुद्धा सांगितलं की सगळे व्हिडिओग्राफी, सगळे फोटोग्राफी पोलीस डिपार्टमेंटने सुद्धा घेतलेलं आहे. आणि ज्यावेळी जिथे जिल्हाधिकारी किंवा IG सर तिथे स्पॉटवर आहे, आम्ही सगळे बघत होतो, तो जिथे जे आहे त्यांना जास्त हे आहे की कल्पना आहे की प्रत्यक्ष जिथे घटना ज्यावेळी घडत असेल, आम्ही त्यांच्या पूर्वी पाठीमागे काय झालं मी तुम्हाला सांगतो. आम्ही एप्रिल 10 पासून आम्ही त्यांच्यासोबत मीटिंग्स घेतो. एप्रिल 12 तारीखला इथे याच हॉलमध्ये पहिले आम्ही 5 ते 6
संध्याकाळी विरोधकांसोबत बैठक घेतली. विरोधक 60 लोक होते, ते सगळे होते, सत्यजित चव्हाण, ते गोरले, काशीनाथ गोरले, बोले नव्हते आय थिंक ते जोशी, सगळे होते. त्यांच्यासोबत आम्ही मीटिंग घेतली आणि 6 ते 7 एप्रिल 12ला आम्ही समर्थकसुद्धा होते, सगळे होते. त्यानंतर आम्ही मला वाटते 21 एप्रिल शनिवारी होता मला वाटते, त्या दिवशी राजापूर हॉलमध्ये घेतला आणि त्यानंतर आम्ही परत गुरुवारी घेतला, ज्यामध्ये पूर्ण मीडियासुद्धा कव्हरेज दिलेलं आहे. समर्थक आणि विरोधक असे 600-700 लोक होते. आम्ही टेक्निकल टीम आणली, CSIRचे आणले, PhD एक्सपर्टना आणलं, 2 इंजिनियर्स इंडिया लिमिटेडचे एक्सपर्ट्सला आणलं आणि एक रत्नागिरीचेच होते, ते IOCL BPCLमध्ये 40 इयर्स त्यांचे एक्सपिरियन्स आहे. आणि हे ज्यांना आणले होते ते मुंबईचे आणि सिंधू कोणी होते त्यांचे एक्सपर्ट्स. त्यानंतर आम्ही 3 मेला आम्ही 6 गावामध्ये 150 अधिकारी पाठवले. 3 मेला संध्याकाळी 6 ते 9पर्यंत इन्क्लुडिंग ट्रॅव्हल टाईम 2-2 तास तिथे चर्चा झालेली आहे 3 तारीखला आणि 6 गावामध्ये पाठवलेले आहे. आणि मला वाटते हे सगळे आपण कन्सॉलिडेट केला. ॲटलिस्ट 6 to 7 टाईम्स प्रशासनाने त्यांच्यासोबत डिस्कशन्स केलेले आहे ना. आता त्यांचे जे प्रश्न आहे हेल्थचे आहे किंवा फिशरीजचे आहे किंवा ॲग्रिकल्चर आंबाचे जे आहे, हे सगळे जे विषय आहेत त्यांच्यासाठी आम्ही प्रत्येक वेळी त्यांना सांगतो आहे की तुमचे जे प्रश्न आहे तुम्ही सांगा. आम्ही त्यांचे उत्तरसुद्धा दिलेले आहे, आन्सरसुद्धा दिलेले आहे. त्यांनी म्हटलं की तुम्ही एक्सपर्ट्सला आणा. आम्ही एकच दिवसामध्ये MIDCच्या हेल्प घेऊन मुंबईवरून आणि 2 सायंटिस्ट जे आहे इंजिनियर्स इंडिया लिमिटेड त्यांना दिल्लीवरून आणला. ते दिल्लीवरून गोवाला उतरून ते बाय कार इथे राजापूरला आले होते. नेक्स्ट स्टेज आणले आणि ते कोण होते त्यामध्ये हे डिमांड करणारे कोण होते, ते उसका नाम क्या है, OPS था, PS वर्षा गायकवाड, हां ते सोडिये आणि दुसरा नंदकुमार म्हणून एक त्यांचे लीडर आहे मोहिते आणि दुसरा सोडिये, ते मंत्रालयामध्येच अधिकारी होते, कोणी मंत्री यांचे PA सुद्धा काम केले. यांनीच विनंती केली. आम्ही त्यांची विनंतीवरून आम्ही दिल्ली मुंबई तिकडून आम्ही एक्सपर्ट्सला आणला आणि सगळ्यांसमोर एक्सपर्टसोबत आम्ही संवाद केला. त्यांचे काय होतं त्यामध्ये, त्यांचे 7-8 लोकच बोलत होते. आमच्याकडे व्हिडिओज आहे, तुम्हाला मी शेअर करतो. समर्थकांपैकी खूप लोक बोलत होते, इथे 7-8 लोक बोलत होते, तरीसुद्धा आम्ही सगळ्यांना चान्स दिला. 2.5 तास आम्ही त्यांना बोलण्याची संधी दिली आणि जे बोलत नव्हते आम्ही त्यांनासुद्धा चान्स दिला की तुम्हीसुद्धा बोला. त्यामध्ये एक नागरिक होता, ते खोटा आरोप करत होता की माझे पत्नीला इथे मार, हे सगळे आम्ही ऑन द स्पॉट एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटला त्यांच्या घरी पाठवलं, व्हेरीफाय करा यांना कशा लागलेला आहे, चोट अभी आपने जो पूछा ना, ते असं नव्हतं, ते काही दुसरं रिझनवरून होता. म्हणजे हे जे आहे ठीक आहे, आम्ही ॲज ए अधिकारी आम्ही न्यूट्रल स्टँड घेतो. ज्यांना समजलं नाही विषय आम्ही त्यांना समजून सांगण्याचा आमचा प्रयत्न राहील डेफिनेटली, बिकॉज गव्हर्नमेंटच्या तर्फे आम्ही इम्प्लिमेंटिंग अथॉरिटी असल्यामुळे आम्ही ते क्लॅरिफिकेशन देतो. पण तुम्ही चर्चामध्ये न येता एकच जिद्द की नाही आम्हाला पर्यावरण, हे जे विषय आहे ना, आम्ही एक्सपर्ट सांगितले ना, एक्सपर्ट्स सांगितल्यानंतरसुद्धा ते काही कन्व्हिन्स झाले नाही. दॅट इज अ मेन इश्यू. आता भूमिपूजन कधी होणार साधारणतः? नाही, ते साठी इम्प्लिमेंट केला होता आणि त्या प्रिमाइसचं डेफिनेशन आम्ही पूर्वी दिलेलं आहे. किती क्षेत्रामध्ये 144 सेक्शन लागू होते आम्ही सांगतो, बट जास्त लॉ अँड ऑर्डरच्या इश्यू मी सांगू शकत नाही. आय कॅन टेल ओनली फ्यू थिंग. आता त्यामध्ये 5पेक्षा कमी आम्ही अलो केले सगळ्यांना, जिथे ग्रुप ते मॅन्डेट आहे आणि उद्योग विभागाच्या मॅन्डेट आहे. ते आपण सॉईल स्ट्रॅटा टेस्टिंगसाठी जे सॅम्पल्स द्यायच्या ते आपण काम आम्हाला 30 दिवसाचा मॅन्डेट होता, आम्ही 17 दिवसमध्ये करून दिलेला घेतील. काय स्टेज 2 मध्ये राहणार आहे प्रशासन इम्प्लिमेंटिंग एजन्सी. मी हे सांगतो की तुम्ही जितकी निगेटिव्ह साईड्स बघतोय ना, त्यापेक्षा पॉझिटिव्ह साईडसुद्धा आहे. आणि असं नाही की ते काय 1,000 कोटीच्या असं नाही, 3 लाख कोटी रुपयाचा प्रकल्प आहे आणि ते कोणी प्रायव्हेट कंपनी प्रायव्हेट फर्म करत नाही. ते ऑलरेडी जे आपल्या देशामध्ये मला वाटतं ते 22 किंवा 24 रिफायनरीज ऑलरेडी आपल्या देशामध्ये आहे. आसाममध्ये दिग्बॉईपासून जे सर्वात जुना आहे ना, तेव्हापासून आपण बघितलं मँगलोर, कोचीन, पानिपट, आपले विशाखापट्टणम, सगळे ठिकाण रिफायनरीज आहे.
आणि त्यापैकी IOCLच्या BPCLच्या HPCLच्या ऑलरेडी रिफायनरीज आहे इंडियामध्ये, मुंबईमध्ये, हे सगळे त्यांचे आहे ना ऑलरेडी. आणि तुम्ही जे कंपॅरिझन देतो ना की हे जे होणार आहे, हे जे होणार आहे, तुम्ही त्यांच्यासाठी चर्चा करून त्यामध्ये चर्चामध्ये काय होतो आणि ते करा. आणि मी एवढं सांगतो की शास्त्रज्ञ सांगतील ना, एक्सपर्ट सांगतील. पर्यावरणाचे मी एक्सपर्ट नाही, मी कम्प्युटर सायन्स इंजिनियर आहे, BTech कम्प्युटर सायन्सचे आहे. मी कधी हे सांगते की मी केमिकल इंजिनिअरिंग IITचे केलं, पण जे ऑथेंटिक जे केमिकल इंजिनिअरिंग केलं किंवा ज्यांनी एन्व्हायरमेंटल स्टडीजमध्ये त्यांची MSc PhD आहे ते लोक, त्यांना आम्ही बोलवतो ना. ते हे ऐकण्यासाठी ते मला वाटतं की थोडा ते लोक पॉझिटिव्ह स्टेप ते टाकत नाही आहे असं मला वाटतं. सर, कंपनीचं मॉडेल तरी द्या आम्हाला. सी पॉलिटिकली आय कॅनॉट कॉमेंट. माझ्या जे आहे, माझ्या प्रयत्न, माझ्या प्रशासनाच्या आणि SP साहेबांच्या, आम्ही दोघांच्या जे टीम वर्क आहे ते आम्ही सांगू शकतो. या कालावधीत किती कारवाई झाली? ना आता हे 2-3 गोष्टी आहेत आपल्याला. मी सांगितलं की ही चीज साधी सोपी गोष्ट नव्हती की पोलीस कर्मचारी आणले आणि त्यांना ठेवून दिलं असं नव्हतं. त्याच्या मागची पार्श्वभूमीसुद्धा होती. तर काही ठिकाणी आम्हाला प्रतिबंधक कारवाईसुद्धा करावी लागली. CRPC कलम 151(3) प्रमाणे आम्ही 4 लोकांवरती कारवाई केली. त्यानंतर CRPC 144(2) प्रमाणे आम्ही अहवाल माननीय जिल्हा दंडाधिकारी आणि तालुका दंडाधिकारी यांच्याकडे दिले आणि तसे 49 लोकांवर तशा प्रकारचे आम्ही 144(2) CRPC. त्यानंतर 6 वेगवेगळ्या प्रकारचे दखलपात्र गुन्हे त्या प्रकरणामध्ये दाखल झाले. ज्यावेळेस 28 तारखेला ती मंडळी हे चालू करून आली किंवा 25 तारखेला जो विरोध आम्हाला तिथे जाण्यासाठी झाला, रस्ता अडवला गेला, आम्हाला हे करण्यात आलं, त्याबद्दलचे वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल 6 आहेत. त्याच्यामध्ये एकूण 326 लोकांवरती आम्ही कारवाई केली. 326 त्याच्यामध्ये त्यांना त्या गुन्ह्यांमध्ये हे केलेलं आहे. हां, दखलपत्र गुन्हे आहेत, त्यामध्ये त्यांना अटक केलेली आहे. ती त्याच्यामध्ये गर्दी जमवणं, नंतर जे जमाबंदी आदेश आहेत त्याचं उल्लंघन करणं, अशा अनलॉफुल असेंब्ली वगैरे लगेच सगळे. आता कुणी अटकेमध्ये नाही आहे. कालपर्यंत 7 लोक होते ज्यांना जेव्हा त्यांनी पोलिसांमध्ये हल्ला करणं असं सेक्शन लावलं 353. ते 7 लोक काल पण मुक्त झाले. आता कुणी त्यामध्ये सुद्धा मला एक क्लिअरली सांगायचे आहे की त्या 6 लोक होईल ना, 7 हायकोर्टवाले नाही ते नाही, 353 हायकोर्टचे जो हां होय अमोल बोळे आणि त्याची नाही, त्यामध्ये सुद्धा जे हायकोर्टमध्ये रिलीफ झाली, हायकोर्टनी माननीय हायकोर्टनी हेच रिलीफ दिलं होतं की तुम्ही ॲग्रिकल्चरल ॲक्टिव्हिटी करा, शेतीच्या ॲक्टिव्हिटी करा, असं त्यांच्या प्रेयरमध्ये होतं. पण त्यांनी काय केलं, इथे रिलीज हायकोर्टच्या आम्ही विड्रॉ केलं विथिन 24 आवर्स ते तिथे होते. आणि किती लोकांना घेऊन आले? 300-350 लोकांना. किती बरोबर आहे? तुम्ही हे उचलला पाहिजे विषय. शेतीच्या कामाला मी घरी जातो सांगायचं की मॉप घेऊन त्यांच्या प्रेयरचं तेज आहे. त्यांच्या माननीय उच्च न्यायालयाच्या प्रेयर जे आहे पिटिशन, त्यामध्ये तेच पहिले मुद्दा आहे की आम्हाला शेतीचा लॉस होतो हे सगळे. आणि नेक्स्ट डे सकाळी कशा सापडला ते प्रिमाइजमध्ये तुम्ही सांगा ना. त्याच्यामध्ये हे आंदोलन हे त्या कारणासाठी यायचं होतं. आम्ही कोणालाही विमर्श करत नाही, म्हणजे हे करत नाही, बिकॉज प्रशासनाचे न्यूट्रल रोल आम्ही त्यांना समजून सांगतो. बट हे कितीपर्यंत योग्य आहे की तुम्हाला कालच रिलीफ भेटला दुपारी आणि विथिन 24 आवर्स तुम्ही होते, विथिन 24 आवर्स. शांतता आहे सर्व आता पूर्णपणे शांतता आहे. मला पूर्ण करू द्या, मला तुमचे प्रश्न विचारा. नाही, मी सांगितल्याप्रमाणे हे आंदोलन तसं दिसतं तसं सोपं नव्हतं. जे चित्र उभं केलं जातं की साधे शेतकरी आहेत किंवा तो जो एक टोपी घातलेला आणि बंडी घातलेला शेतकरी समोर येतो जो आणि मीडियासमोर जोरजोराने बाईट देतो, ते तितकंच सोपं नव्हतं. याच्या मागची फार मोठी टीम आहे. तुम्ही जर सोशल मीडिया कोणी जर फॉलो करत असाल, ट्विटर हँडल असतील तिथे पहा, काही तुमचे फेसबुक पेज तुम्ही त्यांचे पहा किंवा बाकी इंस्टाग्राम आणि त्यांचे पेजेस तुम्ही पहा. त्याच्यावरती येणारे जे व्हिडिओज आहेत, त्याच्यावरती येणारे जे अपडेट्स आहेत, तर त्याच्या ही सगळं मुंबई बेस किंवा इतर ठिकाणं जी लोक त्यांचे जे हँडलर्स बसलेले आहेत त्यांच्याकडनं ते ऑपरेट केलं जातं. म्हणजे पूर्वी जे होतं असं म्हणायचं तुम्हाला आंदोलन, त्याचा सपोर्ट करणारा जी सोशल मीडिया माध्यमातून त्यांना प्रोपोगंडा करणं किंवा नॅरेटिव्ह सेट करणं, प्रोत्साहित करणं, हा जो प्रकार होता प्रचंड मोठ्यापर्यंत अजूनही चालू आहे. इव्हन त्याच्याबद्दल माझ्याबद्दलही बदनामीकारक पोस्टर्स तयार करणं, त्या महिलांच्या हातामध्ये पोस्टर प्रिंट करून देणं,
आता मी वाटतो का तुम्हाला असा गुंड वर्दीमधला गुंड असं वाटतो का? आणि जो फोटो माझा टाकला जुना एकदम हसरा फोटो टाकला आहे असं करण्यासाठी, त्याचा काही वाद नाही त्याच्याबद्दल. तेच सांगतो मी, सोशल मीडियावरती मॉनिटरिंग आमचं चालू होतं, सगळा मटेरियल आमच्याकडे तयार आहे, त्याच्याबद्दलचा विचारविमर्श आमचा चालू आहे. त्याच्यामध्ये काही कायदेशीर कारवाई आपण करू शकतो का हे आम्ही त्याच्याबद्दल आम्ही हां म्हणजे चाचपणी चालू आहे, त्याच्याबद्दल निश्चितपणे आम्ही कारवाई करू. त्याच्याबद्दल काही मी जवळपास 10-12 ट्विटर हँडल्स आहेत, ते सातत्यानं बदनामीकारक मजकूर पोलीस विभागांबद्दल टाकतायत, काही व्हिडिओ अशा प्रकारचे बनवले जातात, ते व्हिडिओ अपलोड केले जात आहेत आणि अजून ते चालूच आहे. तर त्याच्याबद्दलही आम्ही कारवाई करतो आहोत. त्या सगळ्या प्रक्रियामध्ये पोलिसांचं मनोबल कायम ठेवणं महत्त्वाचं होतं, कारण अशा प्रकारे लाठी हल्ला झाला म्हणून लोकांवरती हे केलं. तर त्यावेळेस आम्ही पण स्वतः फील्डवर जाऊन कलेक्टर साहेब स्वतः यायचे, आम्ही कर्मचाऱ्यांशी बोलत होतो, कारण एक तर ॲडव्हर्स क्लायमॅटिक कंडिशनमध्ये ती लोक राहत होती. साप किती दाखवले, माझ्या पायामध्ये क्रेट छोटा होता पण तो माझ्या मन्यार माझ्या बुटामध्ये बसलो होतो आम्ही, कलेक्टर बसलो होते बाजूला, मी बाजूला बसलो होतो. हां तो चाला स्नेक बाईट झाला त्याला, पण तो नॉन पॉयझनस होता, तो आउट ऑफ डेंजर आहे. ह्या लोकांशी त्यांचं मनोबल कायम टिकवणं हे सुद्धा एक महत्त्वाचं, कारण लोक कुणी पुण्यावरून आलेल्या महिला होत्या आणि कुणी साताऱ्यावरून आलेल्या महिला होत्या, त्यांना उन्हाचा आणि डिहायड्रेशनचा त्रास होत होता, त्यांची काळजी घेणं पण महत्त्वाचं होतं. ते सगळीसुद्धा जबाबदारी आम्हाला पार पाडणं महत्त्वाचं होतं. म्हणजे हे काही केवळ दिसतं तेवढं सोपा बंदोबस्त होता, लोकांना नेऊन उभं केलं असं नव्हतं. प्रत्येक दिन हां त्याच्यामध्ये प्रत्येक दिवशी जाऊन त्यांना हँडल करणं, त्यांच्याशी सतत संवाद साधणं, त्यांची चर्चा करणं हा महत्त्वाचा भाग होता. नाही मुक्कामाला नाही, आम्ही रात्री 1 वाजता परत यायच्या, हां परत सकाळी यायच्या. त्या गोष्टी त्याच्यामध्ये होत्या. कर्मचाऱ्यांना सूचना देण्यासाठी आम्ही बल्क SMS चा वापर केला होता. त्यांचे बंदोबस्त ठिकाण कुठलं आहे, साप्ताहिक सुट्टी कुणाला कोणत्या दिवशी घ्यायची आहे, त्यांना वाहतुकीसाठी व्यवस्था केली होती. दररोज इथून त्यांना ट्रान्सपोर्ट करून घेऊन जाणं, ट्रान्सपोर्ट करून त्यांच्या मुक्कामीच्या ठिकाणी आणणं, अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी मुक्कामाची व्यवस्था केली होती. राजापूरमध्ये काही ठिकाणी केली होती, नाटेमध्ये केली होती, आडिवरेमध्ये केली होती, त्यानंतर पावसमध्ये काही लोकांची व्यवस्था केली होती. त्याच्यामुळे अनेक प्रकारच्या बाबींचा त्याच्यामध्ये समावेश आम्ही केला होता. आणि ह्या सगळ्या एकंदरीत याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा म्हणजे कुठलाही एक सुद्धा घटना अशी घडली नाही, अनुचित प्रकार घडला नाही. एकच व्यक्ती ॲडमिट झाला होता म्हणजे आंदोलकापैकी, त्यावर तो सुद्धा दगडावरती पडून त्याला इंजुरी झाली होती, त्याला कुठल्याही प्रकारच्या लाठी हल्ल्याचा जखमा नव्हत्या. तुम्ही स्वतः खात्री करू शकता. DHO सुद्धा तशा प्रकारचे रिपोर्ट त्यांनी त्यांच्याकडून घेतलेले आम्ही एन्क्वायरीज केल्या आणि त्यांनी स्वतः मान्य पण केले. आम्ही पण स्टेटमेंट त्याचं रेकॉर्ड केलं साहेब, की त्याने कबूल केलं मी धावताना त्या दगडांमध्ये पडलो आणि मला त्याचा मार लागला, त्यामुळे जखमी झालो. एकच व्यक्ती तसा होता. एक महिलेने तक्रार केली होती, कलेक्टर साहेबांनी स्वतः त्यांच्या तहसीलदार मॅडम आहेत शीतल जाधव गेले, ॲम्ब्युलन्स घेऊन गेल्या, डॉक्टरांना सोबत घेऊन गेल्या, तिथं तपासणी केली आणि त्यांनी त्या महिलेने सुद्धा सांगितलं की मला पोलिसांनी मारलं नाही, मी धावताना पडले आणि त्या दगडाचा मार लागला आणि त्याची जखम मला झाली. ती पण जखम म्हणजे रक्त वगैरे निघालं नव्हतं, मुकामार होता. त्यामुळे अशा प्रकारचा जे काही सोशल मीडियामधून बदनामीकारक पोलिसांबद्दल केलं जातं ते अतिशय चुकीचं आहे, दादांत खोट आहे. म्हणजे त्याच्याबद्दल स्पष्टपणे मी सांगू इच्छितो, त्याच्यामध्ये काही कुठल्याही प्रकारचा लपवण्याचा भाग नाही, कुठल्या प्रकारचा हे नाही. त्याच्यामध्ये अतिशय सौम्य अशा प्रकारचे किंवा संवेदनशीलतेने आम्ही बंदोबस्त हाताळलेला आहे. त्याच्याबद्दल कुठलेही आम्ही आताताही धोरण कुणी स्वीकारलेलं नाही, कर्मचाऱ्यांनी नाही, अंमलदारांनी नाही, महिलांनी नाही, आणि सगळ्यांनीच अतिशय चांगल्या प्रकारचा तो बंदोबस्त हाताळलेला आहे. त्यासाठी MIDC असेल, नंतर महसूल विभागाचे त्यांचे प्रांताधिकारी असतील, तसेच असतील कलेक्टर साहेब स्वतः तिथं हजर होते प्रत्येक वेळेस. त्यांनी पाहिलेलं, त्यांनी स्वतः अनुभवलेला आहे तो सगळा प्रकार. त्यामुळं हा सगळा प्रकार एकंदरीत सौम्यपणे आणि अतिशय चांगल्या प्रकारे हाताळला गेला असं माझं मत आहे. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तू गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तू गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. हाँ नमस्कार. सबसे पहले मैं कर्नाटक की जनता को, कर्नाटक में कांग्रेस पार्टी के सब कार्यकर्ताओं को, सब नेताओं को और जो हमारे सब नेताओं ने कर्नाटक में काम किया उनको बधाई और धन्यवाद देता हूँ.
देखिए, कर्नाटक के चुनाव में एक तरफ क्रोनी कैपिटलिस्ट की ताकत थी, दूसरी तरफ गरीब जनता की शक्ति थी और शक्ति ने ताकत को हरा दिया। और यही हर स्टेट में होगा। कांग्रेस पार्टी कर्नाटक में गरीबों के साथ खड़ी हुई, हम गरीबों के मुद्दों पर लड़े। और मुझे सबसे अच्छी बात यह लगी कि हमने नफरत से, गलत शब्दों से ये लड़ाई नहीं लड़ी, हमने मोहब्बत से, प्यार से, दिल खोल के ये लड़ाई लड़ी। और कर्नाटक की जनता ने हमें दिखाया कि ये देश मोहब्बत इस देश को अच्छी लगती है। कर्नाटक में नफरत की बाजार बंद हुई है, मोहब्बत की दुकानें खुली हैं। ये सबकी जीत है। सबसे पहले ये कर्नाटक की जनता की जीत है। हमने चुनाव में कर्नाटक की जनता से, गरीब जनता से 5 वायदे किए थे। मैंने अपने भाषण में कहा, खारगे जी ने भाषण में कहा, सब नेताओं ने भाषण में कहा था कि हमारे 5 वायदे हैं। हम इन वायदों को पहले दिन पहली कैबिनेट मीटिंग में पूरा करेंगे। मैं फिर से कर्नाटक की जनता को दिल से बधाई देना चाहता हूं, धन्यवाद देना चाहता हूं। नमस्कार, जय हिंद। थैंक यू, थैंक यू। राहुल गांधी बजरंग बली। गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष, करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष। SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग, SSPM कॅन्सर सेंटर, महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत। संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705। SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे, SSPM कॅन्सर सेंटर। कर्नाटकमध्ये भाजपला मोठ्या पराभवाचा धक्का बसला तर काँग्रेसला स्पष्ट बहुमत मिळालंय। या पार्श्वभूमीवर कणकवली तालुका काँग्रेसच्या वतीनं तालुका अध्यक्ष प्रदीप मांजरेकर यांच्या नेतृत्वाखाली कणकवली पटवर्धन चौकात फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष साजरा केला, तर दुसरीकडे सावंतवाडीत देखील आनंदोत्सव साजरा करण्यात आला। आज कर्नाटकमध्ये काँग्रेस पक्षाचा विजय झालेला आहे आणि हा विजय राहुल गांधीजींचा विजय आहे आणि काँग्रेस पक्षाच्या धोरणाचा विजय आहे। कर्नाटकमध्ये तसेच देशातील जनता ही भाजपच्या या ईडी सरकारला कंटाळलेली आहे, विटलेली आहे। त्यामुळे भाजपचा जो कर्नाटकमध्ये जो पराजय झालेला आहे आणि तो पराजय हा पूर्णपणे देशातल्या मोदी सरकारच्या धोरणाचा पराभव आहे आणि यापुढेही महाराष्ट्रातही महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे याची आम्हाला खात्री आहे। महाविकास आघाडीचा, काँग्रेस पक्षाचा। अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग। आजच प्रवेश घ्या। प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली। मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96।
शिंदेला म्हणून या साईडला आपण वेळ करणार बोलल्यानंतर काय आता तुम्हाला सोडत नाही सर इतना घ्या पुढे शुभम इकडे गडबड करू नको घेऊन ये कशाला हो हो काढलं का शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. कर्नाटकात काँग्रेसचं जोरदार कमबॅक, भाजपला धक्का. संजय राऊतच्या करंटेपणामुळे मालकाची लंका जळाली, नितेश राणेंची जळजळीत टीका. आणि मिशन बारसू फत्ते, सॉइल टेस्टिंगचं काम पूर्ण. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.